विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय मराठी फलकावर लिहिलेलं तुम्ही पाहत असाल, चौथी कविता आहे या भारतात। या कवितेचे कवी आहेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज। या कवितेच्या आशयावर आपण चर्चा करणार आहोत, अर्थातच ही कविता मी आपणास अर्थासहित गाऊन पण दाखवणार आहे आणि अर्थ देखील विशद करणार आहे। मागच्या भागामध्ये मी फक्त तुम्हाला गाऊन दाखवलेली कवितेची चाल तुमच्या लक्षात आली असेल आणि परत ती तुम्ही पाठ देखील केली असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो। चला मग आपण आता ही कविता आणि हिचा अर्थ पाहूया। त्याआधी मी तुम्हाला एक बाब सांगतो की ही जी कविता लिहिलेली आहे ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे कवी आहेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ही लिहिलेली कविता आहे। गाणंच आहे, प्रार्थना स्वरूपातलं हे एक गीत आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ही लिहिलेलं आहे। आधी मी तुम्हाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याविषयी थोडी माहिती देतो। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी प्रबोधनपर, सुधारणावादी अनेक गीतं लिहिलेली आहेत आणि समाजसेवेचं अतिशय चांगलं काम महाराष्ट्रात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी उभारलेलं आहे। ह्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म 30 एप्रिल 1909 रोजी, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 30 एप्रिल 1909 रोजी अमरावती जिल्ह्यातील यावली या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता। त्यांना लोक राष्ट्रसंत का म्हणायला लागले, तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यांनी अनेक गीतं आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी हिरिरीने सहभाग नोंदवलेला आहे म्हणून लोक त्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणू लागले। मात्र हे काही त्यांचं मूळ नाव नाही, त्यांचं मूळ नाव आहे माणिकदेव बंडोजी इंगळे। विदर्भातले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत, अनेक अभंग अनेक गाणी त्यांनी लिहिलेली आहेत। ग्रामगीता हा त्यांचा प्रसिद्ध असा ग्रंथ आहे जो गावातल्या विकासावर आणि गाव कसा पुढे जाईल यावर आधारित ग्रामगीता नावाचा त्यांचा ग्रंथ खूप गाजलेला आहे आणि तिकडे खूप गीतं त्या ग्रामगीतामध्ये आहेत। हे देखील एक सुंदरसं भजन, एक प्रार्थना, एक गीत ग्रामगीता या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रंथातून घेतलेलं आहे। आता आपण याच्या आशयावर येऊया। मी एक एक आधी ध्रुवपद, मग एक एक अंतरा आणि त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला सांगणारे, अवघड शब्दांचे अर्थ देखील सांगणार आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक बघायचे आहेत। पहा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कविता या भारतात ही आपण आता घेत आहोत। मी आधी पहिलं ध्रुवपद घेतो। या भारतात बंधू बाव नित्य वसू दे, या भारतात बंधू बाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे। बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय मागणं मागतायत, ते म्हणतायत की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे। नित्य, नित्यचा अर्थ होतो कायम, सतत। मग या भारतामध्ये कायम निरंतर एक गोष्ट घडू दे आणि ती गोष्ट म्हणजे काय, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे। बंधुभाव म्हणजे सगळे लोक अगदी बहीण भावासारखे प्रेमाने नांदायला हवेत असा आशावाद राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी व्यक्त केलेला आहे। पुढे ते काय म्हणतात, दे वरची असा दे, वर। बघा, शब्द आहे वर। वर हा शब्द असा आहे, याला वेगवेगळे अर्थ आहेत। जसं आपण म्हणतो, तू वर का पाहत आहेस, इथं आला वरची बाजू या अर्थाने। आणि आपण जे पाहिलेलं आहे एकाच शब्दाचे भिन्न भिन्न अर्थ, तर या वर शब्दाचे सुद्धा वेगवेगळे 3 अर्थ आहेत। एक वर आहे वरची बाजू, एक वर आहे वर, वर म्हणजे नवरदेव, विवाह ठरलेली जी व्यक्ती असते, पुरुष असतो त्याला म्हटलं जातं वर। आणि इकडे एक वर आहे, वरचा
अर्थ होतो आशीर्वाद आणि वरदान। मग ह्या कवितेमध्ये वरचा जो अर्थ घेतलेला आहे त्या संदर्भानुसार तो अर्थ आहे वरदान आशीर्वाद। म्हणून निर्मिकाकडे निर्मिकाकडे किंवा निर्मात्याकडे राष्ट्रसंत काय म्हणतायत की या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, या भारतामध्ये कायम बंधुभाव राहू दे, देवरची असा दे, देवरची असा दे। पुढे काय म्हणतायत ते, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे। आता पंथ संप्रदाय या शब्दांचा असा अर्थ होतो, पंथ किंवा संप्रदाय म्हणजे वेगवेगळे धार्मिक गट, वेगवेगळ्या विचारांचे गट। हे जे सर्व पंथ आहेत, संप्रदाय आहेत, यांचे विचार जरी वेगवेगळे असतील तरी त्यांना एक दिसू दे, एक नांदू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, असं म्हणतायत। आणि पुढे काय म्हणतायत, मतभेद नसू दे। म्हणजे यांच्यामध्ये मत आणि भेद, मतचा अर्थ काय होतो आपलं मन आणि त्याची भावना म्हणजे मत, आणि भेद म्हणजे फरक। मतभेद म्हणजे विचारांमध्ये भेद नको, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पहिलं जे ध्रुवपद आहे त्याच्यात म्हणतायत की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे। ह्या सगळ्या पंथांमध्ये संप्रदायांमध्ये कुठलाही मतभेद, विचारांमधला फरक नसू दे, सगळे एक असू दे, असं मागणं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज करतायत। हा अर्थ ध्रुवपदातला आहे। आणि या अर्थाला अनुसरूनच हे जे गीत आहे ते चार कडव्यांमध्ये पुढे गुंपलेलं आहे। त्याच्यातलं पहिलं कडवं काय आहे, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी। बघा इथं काय म्हणतात राष्ट्रसंत, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी। नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, नांदो नांदो म्हणजे नांदणे, नांदणेचा अर्थ होतो राहणे। नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, गरीब म्हणजे माहिती आपल्याला, गरीब म्हणजे दीन, द ला दुसरी वेलांटी दीन म्हणजे गरीब, गरीब आपल्याला चांगल्या पद्धतीने कळतं। तर नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी म्हणजे गरीब असू द्या अमीर, अमीर हा हिंदीतला शब्द आहे, अमीरचा अर्थ होतो श्रीमंत। तर गरीब अमीर म्हणजे गरीब आणि श्रीमंत एकाच मताने नांदायला पाहिजेत, एकत्र राहायला पाहिजेत, असं देखील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात। म्हणून ते काय म्हणतात, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी। आता हे जे धर्मांची नावं आहेत, ख्रिश्चन धर्म असेल, इस्लामी म्हणजे मुस्लिम बांधव असतील किंवा हिंदू लोक असेल, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन असो वा हो इस्लामी। हिंदू मुस्लिम ख्रिश्चन हा धर्माधर्मातला भेद जाऊन सगळ्या लोकांनी अगदी आनंदाने गुण्यागोविंदाने नांदायला हवं, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात। आणि पुढे काय म्हणतात ते, स्वातंत्र्य सुखा या सकलान माझी वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे। स्वातंत्र्य सुखा सकलान माझी, सकल सकलचा अर्थ काय होतो, सगळ्यांमध्ये, सगळ्यांना स्वातंत्र्य मिळू दे, स्वातंत्र्य सुखा सगळ्यांना स्वातंत्र्य सुख, सकलान माझे वसू दे, वसू दे म्हणजे राहू दे, सगळ्यांना स्वातंत्र्य मिळू दे, सगळ्यांना सुख मिळू दे। तर अशी भावना ते व्यक्त करत आहेत। परत पुढच्या कडव्यामध्ये काय म्हणतायत, सकळां सकळो मानवता राष्ट्रभावना, सकळां सकळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्वस्थळी मिळून समुदाय प्रार्थना, हो सर्वस्थळी मिळून समुदाय प्रार्थना। पुढे राष्ट्रसंत असं म्हणतायत, सकळां सकळो मानवता राष्ट्रभावना, सगळ्यांना काय कळायला हवं, तर मानवता कळायला पाहिजे, सगळ्यांना राष्ट्रभावना कळायला पाहिजे। हे दोन शब्द मानवता, मानवतेचा अर्थ काय होतो, आपण बऱ्याचदा बोलतो आपण प्रत्येकाने मानवतेने वागायला पाहिजे। मानवतेचा सोपा अर्थ आहे विद्यार्थी मित्रांनो, मानवता म्हणजे माणसाने माणसाशी
माणसासारखे वागणे याला म्हणतात मानवता, माणुसकी, सकळांसकळो मानवता, राष्ट्रभावना. राष्ट्रभावना म्हणजे काय? देशभक्ती, राष्ट्राविषयी भावना सगळ्यांना कळायला पाहिजे. सकळांसकळो मानवता, राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळूनी समुदाय प्रार्थना. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज इथं खूप महत्त्वाचं सांगतात, हो सर्व स्थळी मिळूनी समुदाय प्रार्थना. आता समुदायाचा अर्थ काय होतो? समुदाय म्हणजे गट, समूह. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात, सकळांसकळो मानवता, राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी. स्थळी म्हणजे जे वेगवेगळे धार्मिक स्थळं आहेत, जसं मुस्लिम लोकांचं धार्मिक स्थळ असतं मस्जिद, हिंदूंचं मंदिर, बौद्धांचं विहार किंवा ख्रिश्चनांचं चर्च, या सगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रार्थना एकाच देवासाठी, एकाच निर्मात्यासाठी होतात. तर सर्व स्थळी मिळूनही समुदाय प्रार्थना व्हायला पाहिजे, म्हणजे सगळ्यांनी सगळ्यांच्या प्रार्थना स्थळांमध्ये जायला पाहिजे आणि तिथं सगळ्या धर्मांच्या मिळून समुदाय प्रार्थना, एकीच्या प्रार्थना व्हायला हव्यात. असंही एक मागणं, असाही एक वर, असाही एक आशीर्वाद निर्मिकाकडून, निर्मात्याकडून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मागतायत. आणि म्हणून ते ह्या दुसऱ्या कडव्यामध्ये म्हणतायत की सकळांसकळो मानवता, राष्ट्रभावना. सगळ्यांना मानवता कळायला पाहिजे, सगळ्यांना राष्ट्रभावना कळायला पाहिजे, हो सर्व स्थळी मिळूनी समुदाय प्रार्थना. आणि पुढची ओळ खूप महत्त्वाची, उद्योगी तरुण वीरशील वान दिसू दे, उद्योगी तरुण वीरशील वान दिसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. आता बघा इथं काय शब्द आलेला आहे, उद्योगी तरुण वीरशीलवान दिसू दे. तर माझ्या भारतातला तरुण कसा असायला हवा? तर माझ्या भारतातला तरुण, तरुण या शब्दाचे अर्थ आहेत युवा. तरुण कसा असायला हवा, युवक कसा असायला हवा? तर माझ्या भारतातला युवक हा, युवक हा उद्योगी असायला पाहिजे. उद्योगी म्हणजे काय? सतत कार्यमग्न, सतत काम करणारा, रिकामा नसणारा, आळशी नसणारा असा माझ्या भारतातला तरुण, उद्योगी तरुण, तो उद्योगी असावा, कार्यमग्न असावा. उद्योगी तरुण वीरशीलवान दिसू दे. फक्त तो उद्योगी असेल आणि वीर नसेल काय कामाचा? तर तो वीर असावा. वीरचा अर्थ होतो साहसी असावा, पराक्रमी असावा. उद्योगी तरुण वीरशीलवान दिसू दे. शीलवान, शील, शीलचा अर्थ काय? श शामृगाचा त्याला दुसरी वेलांटी शी आणि ल, शील. शीलचा अर्थ होतो चारित्र्य, आपली वागणूक, चांगल्या चारित्र्याचा, सतत कार्यमग्न असणारा उद्योगी तरुण वीर आणि पराक्रमी असणारा युवक, युवा किंवा तरुण हा माझ्या भारतातला असावा, असावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. दुसऱ्या कडवात म्हणून ते म्हणतात की सकळांसकळो मानवता, राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, म्हणजे सगळ्यांना मानवता कळायला पाहिजे, सगळ्यांना राष्ट्रभावना कळायला पाहिजे आणि वेगवेगळ्या धर्मांच्या लोकांनी एकत्र येऊन एक सामुदायिक प्रार्थना जी माणुसकीची असेल ती म्हणायला हवी, असा आशावाद ते व्यक्त करतात. आणि तरुणांकडून काय अपेक्षा व्यक्त करतात? तर तरुण हा उद्योगी म्हणजे सतत कार्यमग्न असायला हवा, तरुण हा उद्योगी वीर असायला हवा आणि शीलवान असायला हवा. हे तीनही गुण त्याच्यामध्ये असायला हवेत. नुसता उद्योगी राहून चालणार नाही, तर तो वीर देखील पाहिजे आणि शीलवान म्हणजे त्याचं चारित्र्य चांगलं पाहिजे. या पद्धतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दुसऱ्या कडव्यामध्ये निर्मिकाकडून मागणं मागतात. आता पुढे काय आहे? पुढे एक महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अस्पृश्यता नावाची एक प्रथा होती. स्क्रीनवर तुम्हाला हा शब्द दिसेल, हा शब्द नीट लिहायचा, अस्पृश्यता. अस्पृश्यता ही जुन्या काळातली, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अस्पृश्यतेची प्रथा होती. म्हणजे उच्च नीच जातीभेदावरून एखाद्या व्यक्तीचा स्पर्श हा अपवित्र मानला जायचा, अतिशय वाईट कुप्रथा होती. या प्रथेला आता आपली जी भारतीय राज्यघटना आहे, कलम 17 अस्पृश्यता प्रथेवर आता बंदी आहे. पण हे गाणं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लिहिलं असल्यामुळे पुढचं जे कडवं आहे त्या कडव्यामध्ये अस्पृश्यता प्रथेचं समूळ उच्चाटन
तिचा नायनाट व्हायला पाहिजे हे मागणं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केलेलं आहे आणि ते मागणं संविधानाने पूर्ण केलेलं आहे, कारण कलम 17 आता कोणीही अस्पृश्यता पाळू शकत नाही, तो कायदा झालेला आहे स्वतंत्र भारतामध्ये। बघूया ते पुढचं आणि तिसरं कडवं काय आहे। हा जातीभाव विसरूनिया एक हो आम्ही, हा जातीभाव विसरूनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी। बघा मी मागे बोललेलो अस्पृश्यता किती वाईट प्रथा होती, म्हणजे माणसाला माणसाचा स्पर्श चालत नव्हता, इतकी वाईट ही प्रथा होती। म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुधारणावादी संत असल्यामुळे, प्रबोधनाची वाटचाल जोपासणारे संत असल्यामुळे ते काय म्हणतात, हा जातीभाव विसरूनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी। अस्पृश्यता भारतातून मुळासकट लोकांच्या मनामधून देखील ती नष्ट व्हायला पाहिजे, असं देखील मागणं, असा देखील वर, असा देखील आशीर्वाद राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात। आणि माझ्या या भारतामध्ये कोणताही जातीपातींमधला भेदभाव नको आणि अस्पृश्यता प्रथा अजिबात असायला नको, म्हणून ते म्हणतात की हा जातीभाव विसरूनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी। खळ निंद कामनी सत्य न्याय वसुदे, खळ निंद कामनी सत्य न्याय वसुदे, देवरची असा दे, देवरची असा दे। पुढे काय म्हणतायत, हा जातीभाव विसरूनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी। आम्ही सगळे जातीभेद विसरून एकत्र येऊ आणि अस्पृश्यता प्रथेचा सुद्धा समूळ नायनाट व्हायला पाहिजे। आणि पुढे म्हणतायत, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, खळनिंदका मनी ही सत्य न्याय वसुधे। खळनिंदक, खळनिंदक म्हणजे जो निंदक मनुष्य आहे, निंदा करणारा आहे, दुसऱ्याला नाव ठेवणारा आहे, खळनिंदक। खळ म्हणजे वखल, खल म्हणजे वाईट विचार असणारा मनुष्य, जो दुसऱ्यांविषयी वाईट विचार करतो, वाईट बोलतो, त्याच्या मनात सुद्धा काय यायला पाहिजे, सत्य आणि न्याय या गोष्टी यायला पाहिजे। बघा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना किती दूरदृष्टी होती, किती पुढचं दिसत होतं। स्वातंत्र्यपूर्वा पूर्व काळामध्ये लिहिलेलं हे गाणं, त्याच्यामध्ये ते म्हणतात की सत्य आणि न्याय मिळू दे, ते सत्य आणि न्याय ही संकल्पनासुद्धा संविधानामध्ये आपल्याला मिळालेली आहे। तर अशा पद्धतीने तिसऱ्या कडव्यात भारतामधला जातीभेद नष्ट व्हायला पाहिजे, अस्पृश्यता नष्ट व्हायला पाहिजे आणि जे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या मनातसुद्धा सत्य आणि न्याय वसायला हवं, असं वरदान, असा आशीर्वाद, असा वर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मागतायत। आणि शेवटच्या कडव्यामध्ये काय म्हणतायत ऐकून घेऊ आपण कडवं। सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी। चौथ्या कडव्यामध्ये, चौथ्या अंतरामध्ये राष्ट्रसंत म्हणतायत, सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी। सौंदर्य कुठं रमायला पाहिजे, फक्त आपल्या घरात नाही, घराघरात, प्रत्येक घरामध्ये, भारतातल्या प्रत्येक घरामध्ये, गरिबाचं घर असेल, श्रीमंताचं घर असेल, सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी। आता स्वर्ग ही जी संकल्पना आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अभिप्रेत असणारी, स्वर्ग म्हणजे सगळीकडे लोक सुखी असतील, आनंदी असतील असं ठिकाण हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी वर्णन केलेलं आहे। म्हणून त्यांनी स्वर्ग शब्द इकडे वापरलेला आहे आणि ते म्हणतात की सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी। सौंदर्य म्हणजे सुंदरता, सुंदरता का आपल्या पाहण्यावर असते का, कोण गोरा कोण काळा, ती सुंदरता त्यांना अपेक्षित नाही आहे। तर ते म्हणतायत सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, स्वर्गासारखं सौंदर्य, सुंदरता। सुंदरता म्हणजे काय, घरात शांती असायला पाहिजे, प्रत्येक घरात स्वच्छता असायला पाहिजे, प्रत्येक घरातली मुलं शिकायला पाहिजेत आणि प्रत्येकाच्या मनात चांगले विचार पाहिजे, चांगले संस्कार पाहिजे, हे सौंदर्य राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अभिप्रेत आहे। म्हणून ते म्हणतायत सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी। पुढे म्हणतात ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी, ही हे नष्ट होऊ दे, मग काय विपत्ती, विपत्ती म्हणजे घराघरातलं जे संकट आहे, विपत्ती भीती भय
आणि भोरी वाईट विचार ही नष्ट होऊ दे, विपत्ती भीती बोहरी म्हणजे सगळं संकट दूर होऊ दे, मनातली भीती दूर होऊ दे, वाईट विचार दूर होऊ दे, अशा पद्धतीने राष्ट्रसंत म्हणतायत की सौंदर्य रमो घरा घरात स्वर्गीया परी ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी। प्रत्येक घरामध्ये सौंदर्य पाहिजे आणि प्रत्येकाच्या मनात हे सौंदर्य निर्माण असायला व्हायला पाहिजे आणि विपत्ती म्हणजे संकट दूर व्हायला पाहिजे, भीती मनातली भीती दूर व्हायला पाहिजे, बोहरी वाईट विचार दूर व्हायला पाहिजेत। आणि पुढे म्हणतायत ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी, पुढे ते म्हणतायत तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, हे खूप महत्त्वाचं आहे। तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे देवरची असा दे। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाण्याचा शेवट करताना म्हणतायत की तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, स्वतःला ते तुकड्या म्हणून घेतायत आणि म्हणतायत की तुकड्यास सदा सर्वदा, म्हणजे मग सेवा दुसऱ्यांनीच करायला पाहिजे का? नाही, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे म्हणजे मी तुकड्या, मी तुकडोजी स्वतःला तुकड्या म्हणून घेतायत आणि म्हणतायत की तुकड्यास सदा सर्वदा, सदा सर्वदाचा अर्थ होतो कायम, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत वसू दे म्हणजे तुकड्याला, म्हणजे मला सतत दुसऱ्यांची सेवा, जिथं जिथं यातना आहेत, जिथं जिथं कष्ट आहेत, जिथं जिथं लोकाडचणी आहेत, तिथं तिथं सेवा करण्यासाठी मला पोहोचू दे, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात आणि हयातभर म्हणून त्यांनी अशी सेवा केलेली आहे। तर अशा या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मग आपण पुन्हा गाण्याचा शेवट केल्यानंतर परत आपण ध्रुवपदाकडे जातो की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची वसा दे देवरची असा दे। तर या भारतामध्ये असा बंधुभाव असायला हवा, असं वरदान, असा आशीर्वाद निर्मिकाकडे, निर्मात्याकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मागतायत। आणि हे जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत, यांनी अविरत हे काम नुसतं गाण्यातून ते बोललेले नाही आहेत, त्यांनी अनेक गाणी, अनेक अभंग, अनेक कवन लिहिलेली आहेत। ग्रामगीता नावाचा त्यांचा ग्रंथ आहे, तो तुम्ही वाचू शकता। अशा या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हे जे गाणं लिहिलेलं आहे, आपल्या मनात देशभक्तीचं, समाजसेवेचं, प्रबोधनाचं, चांगलं काम करण्याचं स्फुल्लिंग चेतावं यासाठी ही कविता लिहिलेली आहे। आणि या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा मृत्यू जो झाला आहे 11 ऑक्टोबर 1968 रोजी झालेला आहे। आणि असं म्हटलं जातं की काही माणसं विचारांनी जिवंत असतात, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जरी आज हयात नाहीत ते त्यांच्या विचारांनी जिवंत आहेत। मग त्यांचं कार्य, त्यांचे अनेक कार्यकर्ते जे तयार झालेले आहेत, त्यांनी गुरुदेव सेवा मंडळ नावाची एक संस्था काढलेली आहे। आणि जर तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरी या ठिकाणी गेलेत तर तिथं त्यांचा गुरुदेव सेवा मंडळाचा एक तिकडे एक आश्रम आहे, तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांवर चालणारे अनेक लोक आजसुद्धा कीर्तन करतात, त्यांच्या गाण्यांना लिहितात, त्यांच्यासारखं लिहितात, त्यांच्यासारखं प्रबोधन करतात। तर सत्यपाल महाराज वगैरे हे कीर्तनकार जे आहेत, ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जो वापरलेली जी कीर्तनाची पद्धत आहे त्याच्यानुसार ते कीर्तन करत असतात आजसुद्धा। म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार आजसुद्धा आपल्यामध्ये अस्तित्वात आहे आणि त्यांचं हे जे मागणं आहे हे आपण आपल्या कृतीतून उतरवायचं आहे। हे प्रत्येकाने जर असं केलं तर भारत सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, हा आशावाद आपण इथं व्यक्त करूया। आणि कवितेचा अर्थ आपणास कळलेला असेलच, कठीण शब्दांचा अर्थसुद्धा तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे। नंतरच्या भागात आपण भेटूया आणि अधिक माहिती जाणून घेऊया।